खीरमध्ये आपण ते नेहमीचे खीरचे पदार्थ टाकतो ना, त्यापेक्षा काहीतरी वेगळं द्यायचं असेल ना कोणत्या माणसांना, तर हे त्या सारोल्याचं खीर बनवून द्या, एकदम छान लागते. नाही माणसाने तुमची तारीफ केली ना बनवल्यानंतर तर म्हणा आम्हाला. नमस्ते, आज मी सारोली बनवते. हे सर्व मी आधीच बनवून घेतलेले आहे. त्याची अजून रेसिपी बनली नाही, म्हणजे शूट नाही केलं आहे, कारण मी बनवत होती आणि पप्पूनी मला नंतर सांगितलं की तुला बनवायला सांगितलंय म्हणून. तर मी 1 वाटी रवा घेतलाय बघा. हे 1 वाटी रव्याचे एवढे बनले आहेत. हे रवा पंख्याखाली एवढे चांगले कडकडीत सुकले. हे आपल्याला तर जास्त दिवस टिकवायचे असतील ना, तर आपण 1 दिवस उन्हात ठेवायचे की आपली सारोली तयार झाली, कलरफुल एकदम. आता मी तुम्हाला आहे ना पहिली थोडीशीच करून दाखवते, कारण मी आता पहिले केलेले आहे. हे पीठ असं जरा म्हणजे असं जरा पातळ सैलसर मलायचं आणि थोडं 10 मिनिटं झाकून ठेवायचं. आपलं 10 मिनिटं झालंय, झाकून ठेवला, एकदम मस्त कडक झालाय बघा. आता याच्यामध्ये आहे ना थोडं मीठ टाकायचं, म्हणजे थोडासा चिमटीभर. कलर टाकायचा असेल तर सुरुवातीला टाकायचं होतं ना? नाही, कलर पण टाकायचा असला तर आता टाकायचा. आता टाकायचं का कलर? आता मळून झाल्यावर 10 मिनिटाच्या नंतर आपण आता परत मळणार ना, तेव्हा मीठ टाकणार, तेव्हाच कलर टाकायचा. आणि आता चांगला मळून घ्यायचा. आता हे आहे ना असा आपटायचा, तो अजून नरम होतो. आता सुका किती होता, आता आपटू नाही ना. हे बघ किती नरम झाला आपटून. आता आपण आपटला नाही ना, तर खलबत्ता वगैरे असं ते खलबत्याचं असतं ना चेचायचं, ते घ्यायचं आणि त्याने असं जरा जरा असं चिकुटायचं, हे आपोआप नरम होतो. हे आपलं मस्त आता बनताय. आता मी तुम्हाला कशी करायची ते दाखवते. पंखा चालू असेल करताना ना, तर हे पीठ आपलं झाकून ठेवायचं. पाट घ्यायचा, पोलपाट किंवा आपलं काही पण असं पाट बीट घेऊ शकता आणि त्याची अशी चांगली लडी बनवायची बारीक. आता ही अशी लडी बनवली बघा. आणि आता मी त्याच्यासाठी बनवायला हे आपल्याला मेन पाहिजे, ही काडी पाहिजे कसली तरी अशी. आपण जेवढी अशी बारीक घेणार ना, तेवढे आपले असे चांगले होणार. हे बघ, त्यामध्ये होल साठी ना, होल साठी म्हणजे पोकळ होतात आणि दिसायला पण छान दिसतात. हे आता मैद्याचं पीठ घेतलंय थोडं, याचं काडीला लावायचं. आता बघ, काडी घ्यायची, हे बोट आहे ना, हे बोटावर घ्यायचं, अशी गुंडाळायची नाही, हे असं तोडायचं. इथे लाईन भेटली ना त्याची, हे असं भेटलं ना की असं करायचं. झालं, रोल केलं. रोल करायचं. पीठ का घ्यायचं माहितीये, ते चिपकत नाही हाताला आणि ते काडीला पण चिपकत नाही आणि सुटतात मग असे. हे बघ, असं काडीला पीठ लावायचं आणि आपल्या ह्या आपण जी लडी बनवली ना पिठाची, त्याला पण पीठ लावायचं जरा. असे सर्व बनवून घ्यायचे. हे बघ, असे आपला इथे भेटला ना काडीच्या बाजूला असं आलं की हे असं तोडायचं. हे असं तोडलं की हे असं मिळवायचं आणि पटकन बोटाने असं करायचं गोल. हे आता निघवते बघा. लगेच काढून पण ठेवायचे का? लगेच काढून ठेवायचे, म्हणजे ते आपल्या एका काडीचा उपयोग होतो, जास्त काड्या घ्यायची गरज नाही. 1 वाटी रव्याचे मी सारोले बनवले. आपले 1 दिवस आहे ना पंख्याखाली ते चांगले सुकतात, कडक होतात. नंतर आपल्याला 2 दिवस उन्हात सुकवायचे, म्हणजे आपले सुकून चांगले मस्त झाले की डब्यात भरून ठेवायचे. आणि अर्धी वाटी साखर घेतली, वेलची पावडर घेतली, पाव चमचा, एक ड्रायफ्रूट घेतलाय थोडासा, आणि घी आहे, आणि आपलं दूध आहे. सर्व बनवतेस तू? नाही, थोडेसे बनवते बघ, असे थोडेसे घ्यायचे. आता हे नंतर यूज साठी? हे नंतर भरून ठेवायचे. आता जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा करायचे. एवढेच बनवते आता एवढे वास ना तुला. आता मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडं पहिलं 2 चमचे घी टाकते. ते आपण कशी शेव भाजतो ना, तसंच हे आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे पहिले आहे ना मी घी मध्ये भाजून घेते. आणि हे आपण आहे ना, आपण जसा पास्ता बनवतो ना तसे पण आपल्याला बनवता येतात, पण तो कसा प्रकार जरा वेगळा आहे, ते शिजवून घ्यायला लागतात. हे वेगळे उरले. आता हे कसे प्रकार आहे ते सर्व मम्मी दाखवायला तुम्हाला, पाचचा प्रकार. नंतर दाखवेल. आता 1 मिनिट चांगलं ढवळून घेतलंय फ्राय करून. त्याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट पण टाकते. आता याच्यामध्ये आपल्याला दूध आणि पाणी ओतायचं आहे. म्हणजे पाणी कशाला ओतायचं, आता पहिलं पाणी ओतलं तरी पण चालेल. आता गॅस मी बारीक करते, कारण ते शिजायला लागतात ना. ते गरम पाणी केलंय. आता हे आपले पहिले चांगले शिजवून घ्यायचे.
आता मस्त शिजले आहेत, छान शिजले आहेत. 25 मिनिटं बरोबर शिजले आणि मी त्याच्यामध्ये गरम करून पाणी टाकलेलं. आता याच्यामध्ये आपल्याला दूध आणि साखर टाकायची, वेलची पावडर टाकायची. आता मी 1 वाटी दूध टाकते. ते दूध मलाई सकट आहे. आणि साखर टाकायची, आपल्याला गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची आणि वेलची पावडर. आता दूध साखर टाकली आहे ना, आता 5 मिनिटं शिजायला देते. मग आपली तयार. आपली मस्त खीर झाली आहे. अशी आपल्याला पातळ पाहिजे तर पातळ करायची, पण जास्त पण पातळ नाही करायची, कारण ते आहे ना जास्त विरघळत नाहीत. आपली शेव कशी एकदम गरगरीत घट्ट होते ना, तशी हे कशी माहिती आहे पास्त्यासारखी. आपल्याला सुके पण उपमा टाईप बनवायचे असले तरी तशी बनवायची. तर तुम्ही ते इकडे बघितलीच आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. इथं खीर तर बनवलीच आहे, पण सर्वात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट म्हणजे ते आतमधले जे सारवले ते कसे लागतात ते मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. एकदम मस्त वाटतं ते रबरासारखं चावत पण ते 2दा चावलं की संपतंय, असं नाही की जास्त वेळ चावायला लागतं. म्हणजे ती एक चांगली गोष्ट आहे त्याला, की 2-3 वेळा चावल्यानंतर ते एकदम विरघळतंय. म्हणजे रेसिपी एकदम छान आहे. ही रेसिपी तुम्ही बनवून म्हणजे ती अशी आम्ही कशी बनवून ठेवली तशी तुम्ही बनवून ठेवा. आणि तुम्ही जर कोणाला द्याल ना, आपल्याच घरच्या माणसांना पण द्याल ना, तर ते नक्कीच विचारणार आहे तू काय बनवलंय. लागतं तर छान आहे, टेस्टला तर एकदम छान लागते, पण तू आतमध्ये टाकलं काय हे त्या माणसांना माहित नसणार. हे काय सारवले आणि त्याच्यामध्ये काजू आणि ते बदाम आणि तू हे टाकलेत ना चारोली, त्यामुळे ते चावायला ते अजून छान वाटतंय. आणि ओव्हरऑल रेसिपी एकदम छान दिली. गोड पदार्थामध्ये काहीतरी नवीन आणि टेस्ट मध्ये पण एकदम छान. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा, फेसबुकवर शेअर करा. नवीन असेल तर घंटी वाजवा आणि सबस्क्राईब करा. नाही, पहिला सबस्क्राईब करा नंतर घंटी वाजवा.